नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आईस्क्रीम सगळ्यांनाच खायला आवडतं, तर आज आपण ब्लॅक करंट आईस्क्रीम घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत। मी इथे एक पसरट पॅन घेतला आहे, त्यामध्ये 1 कप फुल क्रीम असलेलं म्हशीचं दूध घेतलं आहे। यामध्ये 1/4 कप साखर, 1/4 कप मिल्क पावडर, हाफ टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि चिमूटभर मीठ घालूया। आता हे सर्व जिन्नस दुधामध्ये छान मिक्स करून घेऊया आणि कुठे गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घेऊया। छान ढवळून घेतलेलं दूध आता मी गॅसवरती ठेवत आहे। आता इथे हे दूध मंद आचेवर आपल्याला एक उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहायचे आहे, कारण यामध्ये कॉर्नफ्लॉवर असल्याने ते पॅनला चिकटून करपू शकते। आपल्याला इथे म्हशीचेच फुल क्रीम दूध वापरायचे आहे, कारण आपण जर गाईचे दूध वापरले तर गाईचे दूध पातळ असल्याने आईस्क्रीम मध्ये बर्फाचे क्रिस्टल तयार होऊ शकतात। आता या मिश्रणाला छान उकळी आली आहे। या स्टेज नंतर फक्त 1 मिनिट आपण हे दूध उकळून घेणार आहोत आणि गॅस ऑफ करणार आहोत। तुम्ही इथे पाहू शकता की हे दूध आता थोडं दाट झालं आहे, तर आपण गॅस ऑफ करूया। आता आपण हे दूध पूर्णपणे थंड करून घेणार आहोत, पण फ्रीज मध्ये ठेवायचे नाही, तर रूम टेम्परेचरला बाहेरच गार करायचे आहे। मी हे गार होण्यासाठी फॅन खाली ठेवलं आहे। इथे मी एका बाउल मध्ये 1 कप स्टार व्हिप कंपनीची व्हिपिंग क्रीम घेत आहे। ही व्हिपिंग क्रीम घेताना ती थंड हवी आणि पातळ हवी। आता ही व्हिपिंग क्रीम आपण बीटरच्या साहाय्याने बीट करून घेणार आहोत। पहिली 2 मिनिटे लो स्पीडवर आणि नंतर हाय स्पीडवर बीट करून घ्यायचं आहे। आता आपली व्हिपिंग क्रीम बीट करून झालेली आहे। इथे तुम्ही बघू शकता क्रीम डबल झाली आहे, तसेच बीटरला क्रीमचं टोक तयार झालं आहे आणि ते खाली झुकलेलं आहे, पण क्रीम खाली पडत नाही। आपल्याला एवढीच क्रीम बीट करून घ्यायची आहे, यापेक्षा बीट करायची नाही। थंड करत ठेवलेलं दुधाचं मिश्रण आता पूर्ण गार झालं आहे, तर आता ते आपण गाळून घेऊया। आता या क्रीम मध्ये हे गाळलेलं दुधाचं मिश्रण आणि 1/4 कप कंडेन्स मिल्क घालून सर्व साहित्य स्पॅच्युलाच्या साहाय्याने ढवळून घेऊया। पुन्हा एकदा बीटरच्या साहाय्याने 1 मिनिट हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया। या तयार झालेल्या आईस्क्रीमच्या बेसमध्ये आता आपण 2 चमचे ब्लॅक करंट क्रश घालून घेणार आहोत। आता मी यामध्ये 2 थेंब पर्पल जेल कलर घालून घेते। जेल कलर थोडाच वापरायचा आहे, कारण तो जास्त झाला तर आईस्क्रीमला कडवट चव येते। आपल्या आईस्क्रीमच्या बॅटरला खूप छान असा रंग आला आहे आणि कन्सिस्टन्सी पण अगदी योग्य प्रमाणात आहे।
मी इथे एक एअरटाईट प्लास्टिक कंटेनर घेतलेला आहे. त्यामध्ये आपण हे सर्व ब्लॅक करंट आईस्क्रीमचे बॅटर ओतून घेऊया. यामध्ये मी वरून सजावटीसाठी काळ्या मनुका घालत आहे. आता या डब्याचं झाकण घट्ट लावून आपण हे आईस्क्रीम फ्रीझरमध्ये 7 ते 8 तास सेट होण्यासाठी ठेवून देऊया. 8 तासांनंतर आपलं हे ब्लॅक करंट आईस्क्रीम खूप छान असं सेट झालेलं आहे. आता मी हे तुम्हाला स्कूप करून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता की आपल्या आईस्क्रीमला खूप सुंदर असं टेक्स्चर आणि कलर आलेला आहे. या आईस्क्रीम मध्ये कुठेही बर्फाचे क्रिस्टल जमा झालेले नाहीत. अगदी मार्केटमध्ये मिळतं तसं परफेक्ट आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आजचा हा ब्लॅक करंट आईस्क्रीमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा.